नमस्कार, मी भाग्यश्री भास किचन अँड ट्रॅव्हल ब्लॉग्स मध्ये तुमचे स्वागत करते। मी घेऊन आले तुमच्यासाठी साध्या सोप्या आणि तेवढ्याच रुचकर रेसिपीज। त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी जे व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल। चला तर मग वळूया आजच्या रेसिपीकडे। आज आपण बनवणार आहोत मसाला कोलंबी। या डिशला माझ्या घरात कोलंबीचे सवतळलेले असे देखील म्हणतात। त्यासाठी इथे मी पाव किलो कोलंबी घेतली आहे, 2 मोठे कांदे घेतलेत, मुठभर कोथिंबीर घेतले आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या। कोलंबी स्वच्छ धुवून घेतली आहे, मधला धागा काढून घेतलाय। मोठी कोलंबी होती म्हणून तिचे 2 तुकडे करून घेतलेत आणि तिला आगळ लावून ठेवलेला आहे। आगळ नसेल तर तुम्ही लिंबाचा रस वापरला तरी छान लागेल। आता आपण सर्वप्रथम कांदा कापायचा आहे। मी इथे कांदा कापतानाच त्याच्यातच कोथिंबीर आणि लसूण देखील घालणार आहे। तुमच्याकडे लसूण कोथिंबीरीचं वाटण तयार असेल तर ते कांदा फ्राय करताना ते वापरलं 1 चमचा तरी चालेल। माझ्याकडे वाटण तयार नव्हतं म्हणून मी ते मुठभर कोथिंबीर आणि लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, तर त्यासुद्धा आता या कांद्याबरोबर मी बारीक करून घेणार आहे। हे बघा, हे झालं तयार। आता इथे मी एक पॅन गरम करत ठेवला आहे। पॅन गरम झाला की त्यात 6 ते 7 टेबलस्पून तेल घालायचं आहे। तेल छान गरम झाल्यावर त्यात 4 ते 5 मेथी दाणे, चिमूटभर हिंग। मेथी दाणे छान तडतडले की त्यामध्ये आपला कांदा घालूया कापलेला। मेथी दाणे याकरता घातले की कोलंबी ही वातूळ असते, ज्याने पोटाला त्रास होऊ शकतो, पण मेथी दाणे घातल्यावरती नाही होणार त्रास। आता कांदा छान गुलाबी होईपर्यंत, अगदी मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला। कांदा लवकर मऊ होण्यासाठी इथे मी चवीनुसार मीठ वापरणार आहे। पुन्हा एकदा छान परतून घेऊ। आता इथे झाकण देऊन आपण 2 मिनिटं कांदा शिजत ठेवू। कांदा छान नरम झालाय। आता यामध्ये पाव टीस्पून हळद घालूया, त्यानंतर 1.5 टेबलस्पून रोजचा आपला भाजीचा मसाला वापरलाय, 1 टीस्पून आलं लसणाची पेस्ट। आता हे छान सर्व मिक्स करून हे मसाले शिजेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे। कांदा छान शिजला गेला असेल तर कोलंबीचे सवतळलेले देखील खूप छान लागते, तो कच्चा राहिला तर चव बिघडेल। आता इथे पुन्हा झाकण देऊन मी अगदी 2 ते 1 मिनिटं वाफ घेणार आहे। छान तेल सुटलंय, मसाले देखील शिजलेले आहेत। आता यामध्ये आपण आपली कोलंबी घालूया। कोलंबी घातल्यानंतर देखील छान मिक्स करून घ्यायचा आहे कांदा। आता यामध्ये इथे मी एका ग्लासमध्ये 1.5 कप पाणी घेतलेले आहे। साधं पाणी आहे, गरम वगैरे केलेलं नाहीये। ते पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी। आणि त्याच्यावर झाकण देऊन आपल्याला कोलंबी शिजेपर्यंत हे शिजत ठेवायचं। छानपैकी रस आटला गेला पाहिजे। मध्ये मध्ये चमच्याने परतवत राहा। साधारण 20 ते 25 मिनिटांनंतर आपलं कोलंबीचं सवतळलेलं किंवा कोलंबी मसाला हा तयार आहे। तुम्ही बघतायत किती मस्त दिसतोय, अगदी छान, अगदी भाकरी बरोबर किंवा चपाती बरोबर मस्त लागतो। नक्की करून बघा आणि रेसिपी कशी वाटली नक्की कळवा। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा। चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राइब करा। थँक यू।